मार्केट बसपात घेणारे सांगतात मी आवाज करायला जाऊतो ना तू आता खालची बसता मला तू आम्हाला दुसरा तू ते बसता जागा तरी दुपार जायनी आणि बॉयला म्हणता एमसी वाटतं बाई या कोणीची दशा पाहिजे आता मीटिंग होतं जाऊच्या ना या पहिले स्पॉन्सर नाही इलेक्शनात या तू सांग आमचा बस पास लागो ना ती मागे आमच्या